शेमारूच्या नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे पार्वती माते, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता, म्हणूनच मी त्या दुष्ट मांत्रिकाचा नाश करू शकले. तुमचा हाच आशीर्वाद कायम सोबत असू दे. जोगेश्वरी, आशीर्वाद तर कायम आहेच, पण आता तुझी ही शक्ती कायम जागृत ठेवायची आहे तुला. प्रधानजी, दुर्गा देवी, तुम्ही कधी आलात? तुमची पूजा सुरू होती ना, वा तवा चालो बघा. आम्हाला कल्पना नव्हती, नाही तर नाही म्हणजे आम्ही मुद्दामच काय बोललो नाही. म्हणलं का तुमची पूजा व्यवस्थित झाली पाहिजे. पार्वती देवींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. म्हणून गावावर आलेलं संकट मी दूर करू शकले. आज बऱ्याच दिवसांनी राजवाड्यात आलो म्हणून मुद्दाम पूजा केली. चांगलं आहे की जोगेश्वरी, पर एक आहे बघा. काय जोगेश्वरी? समधी प्रजा लय आनंदात आहे. तुझ्या हातनं केवढं मोठं संकट दूर झालं. समध्यासनी वाटतं या का देव आणि देवी नसत तर आजचा असा दिस त्यासनी बघायच मिळाला नसता. प्रधानजी, खर तर ह्यात माझं काहीही श्रेय नाही. जे काही आहे ते जोगेश्वरीनेच केले आहे. तसं काहीही नाही. मी जे सत्य आहे तेच बोललो जोगेश्वरी. मी त्या मांत्रिकाला मृत्यूदंड दिला हे खरं. पण काय, नगरातील प्रजेसाठी विहीर तुम्ही निर्माण केली. त्यांना धान्यही तुम्ही दिलं आणि तरीही म्हणता तुम्ही काहीही केलं नाही म्हणून. जोगेश्वरी, तुझं बराबरच आहे. पर भैरवा हेच सांगतो हाय का तू त्या मांत्रिकाला ठार केलं.
तेव्हा तुला कुणाची भी गरज नाही पडली. खरं आहे. आम्ही एक सांगू का जोगेश्वरी, नाही म्हणजे तुझं ते रूप बघून मला काय बी सूचना झाला. असं वाटलं का हीच आहे का आपली जोगेश्वरी देवी? असं तर काय तुम्हास्नी सांगते. तिचं ते रागवलेलं रूप, आठ आठ हात, त्यो प्रकाश, संतापलेला चेहरा, तुम्हास्नी सांगते मला तर समजतच नव्हतं मी काय करू. खरंच हा एका म्या सपान भक्ती हाय असं वाटत होत बघा. अग काय सांगती आहेस? भय तर म्हणजे जोगेश्वरीची शक्ती खऱ्या अर्थानं बाहेर आली म्हणायची की? हे जरी खरं असलं तरी मला अजूनही विश्वास बसत नाही. हे कृत्य माझ्या हातून घडलं, ही शक्ती माझ्यात कुठून आली? खरंच मी हे सगळं केलं का? तुला हे समजून घ्यायला हवं की हा केवळ योगायोग नाही किंवा चमत्कारही नाही. मग काय आहे हे? ही एक दिव्य शक्ती आहे. आदिशक्तीचा अंश तुझ्या तटेला होता. पण ती शक्ती आता योग्य वेळी जागरूक झाली आहे इतकं. खरं आहे तुमचं नात. त्या मांत्रिकाला बघितल्यावर तळ पायाची आग मस्तकात गेली होती माझ्या. त्याचं ते वागणं बघून तीव्र संताप होऊ लागला होता मला. जोगेश्वरी, जवा जवा असं होतंय नव्हं, तवा तवा असं रूप आणि शक्ती निर्माण होतीच. होय प्रधानजी, तसंच झालं. हा राग होता अन्यायाविरुद्ध. स्त्रीला कमी लेखण्याविरुद्ध, तिच्या अपमानाविरुद्ध, अधर्माविरुद्ध. हे सगळं साचून आलं. आणि माझ्या अंगात नेमकं काय संचारलं हे पार्वती देवींनाच ठाऊक. जोगेश्वरी, तुझ्यातली जागृत झालेली सुप्त शक्ती हे स्पष्टपणे सांगत आहे की यापुढे धर्म, सत्य आणि न्याय ह्यासाठी तुझी शक्ती वापरली जाणार आहे.
तुझ्या हातून धर्मकार्य घडत राहणार आहे. या विश्वासाठी जसा भैरवनाथ आहे तशीच त्याच्यासोबत आदिशक्ती देवी जोगेश्वरी सुद्धा असेल. देवा परमेश्वरा सांभाळ रे बाबा. काय नाना कधी आलाय? अरे आताच ए वाईच पाणी घे रे. वाटते मग कसं वाटलं देवासनी भेटून? कसं वाटलं? अरे डोळ्याचं पारणं पिटलं. हा अरे जन्मात तरी वाटलं होतं का की देव आपल्या गावी येईल म्हणून? गावी आलं आणि आपल्या गंगेच्या घरात राहिलं, रूप बदलून आपल्याशी बोलतील असं वाटलं तरी होतं का? नाना हीच तर लीला असते ना देवाची, देव कुठल्या रूपात आपल्या समोर येईल सांगता येत वय. येस तर वाईट तर ह्याच वाटतंय की आपण त्यासनी ओळखू शकलो नाही. खऱ्या देव आणि देवीला पाहिलं तेव्हा डोळच फिरलं. हे तर आपल्या गावी होत, आपण नाही ओळखलं हे खरंच लय वाईट झालंय ना. एक पक्क झालंय बघ की आपण चांगलं वागलं तर देव आपल्या पाठीशी राहतो म्हणजे राहतोच. तो मांत्रिक काय पाऊस नाही हे समजलं देवासनी दिसत होत. ते आपली परीक्षा बघत होत. परीक्षा? आणि आपली? आपली म्हणजे आपल्या भक्तीची. किती भी संकट आली तरी आपण देवाची भक्ती नाही सोडली, माणूस की नाही सोडली, म्हणून त्यांनी आपल्याला हात दिला. ह्या साऱ्या प्रश्नातून आपल्याला बाहेर काढलं. देव म्हणजे आपलं रक्षक आहेत ना. ते तर आहेत, पण हे बी आपलं काम आहे की आपण माणूस म्हणून चांगलं वागलं पाहिजे. ज्याचं कर्म चांगलं त्याच्या पाठीशी देव असतो, आणि जो त्या मांत्रिकावानी वाईट वागतो त्याला देव बी तशीच शिक्षा देतो. तेव्हा लक्षात ठेवा, येळ कुठली बी आली तर देवाचा धावा सोडायचा नाही. बोला भैरवनाथाच्या नावाने चांगलं, भैरवनाथाच्या नावाने चांगलं. पण नात मी कुणी देवी नाही, मी केवळ तुमची पत्नी आहे. नाही जोगेश्वरी, तू निस्ती साम्राज्ञी नाही, तर या शिवाची शक्ती आहेस. आणि शक्तीशिवाय शिव अपुराच आहे की? जित जित शिव हाय, तित शक्तीचा वावर असतोच की? जोगेश्वरी आजपासून निश्चित झाले आहे की ज्या कार्यासाठी मी अवतरलो आहे त्यात सोबत करायला तू देखील असणार आहेस. आज खऱ्या अर्थाने तू माझी अर्धांगिनी झाली आहेस. भैरवा जोगेश्वरी, आजचा दिवस आमच्यासाठी लय मोठा आहे बघ. जोगेश्वरी आज तू प्रजेचा लेकरांप्रमाणे सांभाळ केलास. आज तू खऱ्या अर्थानं साम्राज्ञी झालीस.
लोकांनी तुझा आधार वाटतो हाय बघ. तुझ्यामुळे माझी देखील शक्ती वाढीस लागली आहे आणि ह्याचा मला सुद्धा आनंदच होत आहे. आणि त्यामुळं तुझं दायित्व अजूनच वाढलंय बघ जोगेश्वरी. नाही समजलं नाही मला. कसं आहे जोगेश्वरी, चांगली शक्ती जवा जवा वाढती आहे ना, तवा तवा सृष्टीमध्ये कुठेतरी वाईट शक्ती भी वाढलेली असती. आणि ती वाईट शक्ती आपल्या नगरीत याय नगर आणि जर आलीच तर तिचा नाश करावाच लागल. नाही जी. म्हणजे निसता इकडच नाही तर समधीकडे लपून बसले आहे ती त्या वाईट शक्ती. असं वय तेच म्हणले की म्हणजे अशुभ शक्ती आता दडल्या आहे, त्या योग्य संधीची वाट बघत आहे आणि संधी मिळाली की त्या हल्ला करणार. जेव्हा आपण सावध नसणार तेव्हा तसं नाही होणार देव. मुळात मी असं काही घडूच देणार नाही. या संपूर्ण सृष्टीमध्ये जिथे जिथे दुष्ट शक्ती दडल्या आहेत त्याचा सर्वनाश करणं हे माझं कर्तव्य आहे. नाथ, धर्माच्या या लढाईमध्ये मी तुमच्या सोबत आहे. जोगेश्वरी, आम्ही दोघ बी नेहमी तुमच्या पाठीशी आहे बघा. जोगेश्वरी, आजचा दिवस खरोखरच महत्वाचा आहे. आज तुला तुझी खरी ओळख झाली आहे. आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या संसाराला पण सुरुवात झाली आहे. अगदी मनातलं बोललास भैरव. अमावस्येपासनं पौर्णिमेपर्यंत तसा चंद्र वाढत जातोय. तसा तुम्हा दोघांचा भी संसार फुलू देत. ह्या प्रसंगी मला हे जाणवत आहे की जोगेश्वरीच्या हातून जे कृत्य घडलं आहे त्याचे पडसाद लगेच उमटू शकतात. व
पडसाद? होय जोगेश्वरी, जर एखादी दुष्ट शक्ती असेल तर तिला आपल्या शक्तीच्या युतीची कल्पना आली असेल. आणि म्हणूनच आपल्याला त्वरित आखणी करावी लागेल. खरं आहे भैरवा, त्याच्यासाठी काही उपाय योजना करावी लागतील. आज्ञा कर भैरवा. मला असं वाटत की तुम्ही सर्वत्र आपले गुप्तचर पाठवाल. आणि जिथे जिथे कपट कट कारस्थान घडत आहे त्यांची माहिती मिळवत. ते तिथेच संपवले पाहिजे. त्या दुष्ट शक्ती नष्ट केल्या पाहिजे. तू म्हणतोस तसंच होईल भैरव. आता शिव आणि शक्ती पुढे कुठलं नवं संकट उभं राहतं ते बघू. म्हणजे आपल्या ह्या प्रधान दुर्गा अवताराची समाप्ती करायची वेळ आली. आता आपण इथून परत जाणंच योग्य आहे. मी कोण आहे? मला माझ्या अस्तित्वाचा शोध का घेता येत नाही? आपला हेतू अजून साध्य झालेला नाही. प्रत्येक वेळेस आपलं इथे असणं आवश्यक नाही पार्वती. जोगेश्वरीचा पती भैरवनाथ पाहण्याकरिता आताच ट्यून इन करा शेमारू मराठी बाणावर.